भरत मुकुंद ताम्हणकर भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत श्री अनिल प्रल्हाद बेलागडे, जे सातारा येथे राहतात. त्यांनी 20 डिसेंबर 2021 ते 21 एप्रिल 2022 या 121 दिवसामध्ये माईची पायी परिक्रमा पूर्ण केली आणि त्यांच्या परिक्रमेच्या अनुभवाविषयी त्यांच्याशी आपण आज बोलणार आहोत. तर दादा, तुमचं चॅनलवर मी स्वागत करतो. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे. तर तुम्ही स्वतःबद्दल थोडी माहिती प्रेक्षकांना सांगा. मी अनिल प्रल्हाद बेलागडे, सध्या सातारला असतो. मी युनायटेड वेस्टर्न बँक आणि IDBI या बँकेमध्ये कार्यरत होतो. 30 सप्टेंबर 2016 मध्ये मी निवृत्त झालो आणि निवृत्तीनंतर नर्मदा परिक्रमा करण्याचा संकल्प होता. तो माईच्या कृपेने 2022 मध्ये संपूर्ण झाला. बरोबर. माईची परिक्रमा करावी अशी तुम्हाला इच्छा कधी निर्माण झाली आणि का निर्माण झाली, त्याला कारण काय ठरलं? मी बँकेच्या नोकरीमध्ये असताना दुर्गला माझं 95-96 मध्ये पोस्टिंग होतं आणि त्यावेळेला मला अमरकंटक येथे जाण्याचा योग आला आणि अमरकंटक इथे गेल्यानंतर तिथे नर्मदा पायी परिक्रमा मार्ग असा एक बोर्ड मी पाहिला होता आणि त्यावेळेला मी चौकशी केली होती की हे काय आहे आणि हा काय प्रकार असतो. तर त्यावेळेला मला समजलं की माईची परिक्रमा लोक करतात आणि त्याला साधारणतः 6 महिन्याचा कालावधी वगैरे लागतो. परंतु नोकरीच्या कालावधीमध्ये असताना एवढी रजा मिळणं शक्य नव्हतं. त्यामुळे आपण निवृत्तीनंतर हा एकदा संकल्प पूर्ण करूया अशी एक संकल्प मनामध्ये रुजली होती. ती माझ्या कृपेनं पूर्णत्वाला आली. बरोबर. मग तुम्ही परिक्रमा ओंकारेश्वरवरनं उचलली की कुठून? जनरली महाराष्ट्रातले बहुतेक लोक ओंकारेश्वरवरून परिक्रमा उचलतात. त्याप्रमाणे आम्ही आमच्या बँकेतले एक 6 जण मित्र होतो आणि एकत्र असे निघालो आणि 18 डिसेंबरला निघून खांडवाहून ओंकारेश्वर असा प्रवास करत तिथे पोहोचलो आणि नर्मदेच्या कृपेने 21 डिसेंबर 21 ला आमची परिक्रमा लौकिक अर्थानं सुरू झाली. मग त्या दिवशी, पहिल्या दिवशीचा जो तुमचा प्रवास झाला त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? त्या दिवशीच्या प्रवासाचं वर्णन कसं कराल? पहिल्या दिवशी आम्ही सकाळी तिथे अनिल महाराज आहेत त्यांच्याकडे गेलो होतो. त्यांच्याकडून संकल्पपूर्ती केली, संकल्प सुरू केला. संकल्प घेतल्यानंतर आम्ही तिथून माईची परिक्रमा सुरू केली. पहिल्या दिवशी साधारण एक 15-16 किलोमीटर अंतर गेलो असेल आणि पहिला मुक्काम जो होता तो मोरटक्क्याला आमचा होता आणि मोरटक्क्याच्या परिक्रमामध्ये आम्ही थांबलो होतो आणि तिथे सुंदर अनुभव होता. कारण पहिल्याच दिवशी आम्हाला 8 किलोमीटर गेल्यानंतर तिथे एक आश्रम आहे. ते आश्रम उस्मानाबादचे पाटील म्हणून आहेत, ते त्यांनी सुरू केलाय आणि ते स्वखर्चाने चालवतात. त्यांच्या आश्रमामध्ये आमचं स्वागत झालं आणि दुपारची भोजन प्रसादी तिथे झाली. हा पहिलाच धक्कादायक अनुभव आम्हाला तिथे होता आणि त्या माझ्या कृपेनं ती पुढे केली. तर पहिल्या दिवशी जेव्हा प्रवास केला तुम्ही पायी सुरू, तर तुम्हाला तिथलं ऊन वगैरे कसं वाटलं किंवा चालताना काय त्रास झाला का पहिल्या दिवशी? कारण आपल्याला एवढं एकदम चालायची सवय नसते आणि पहिल्या दिवशी 15-16 किलोमीटर चालणं. परमेश्वर कृपेने मला चालण्याची आवड होती आणि यापूर्वी मी सातारा ते गोंदवले, गोंडवलूर पंढरपूर किंवा उल्हासनगर ते शेगाव अशी एक वारी केलेली होती. त्यामुळे हा पूर्वानुभव असल्यामुळे मला ते थोडंसं सोपं गेलं. तर परिक्रमेमध्ये तुमची दिनचर्या कशी असायची? म्हणजे सकाळी किती वाजता उठायचे, चालायला कधी सुरुवात करायची, दुपारी थांबायचे, मग दुपारनंतर कितीला सुरू करायचे आणि संध्याकाळी कसं, त्याच्याबद्दल? नर्मदा परिक्रमा करत असताना दिनचर्या महत्वाची म्हणजे अशी असते की तुम्ही सूर्योदयानंतर सुरू करावी आणि सूर्यास्तापूर्वी संपवावी. हा एक साधारणतः सर्वसाधारण नियम आहे. तो आम्ही शक्यतो सगळीकडे पाळला. उठल्यानंतर तुमची अन्निका आटोपली की नर्मदेचं पूजन करणे, नर्मदाष्टक म्हणणे, नर्मदेची आरती करून नंतर तुम्ही प्रवासाला सुरुवात करणे, हा साधारणतः नियम असतो आणि तो साधारण सर्व परिक्रमावासी हा अंमलात आणतात. आणि संध्याकाळी गेल्यानंतर सुद्धा तसंच असतं की त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही नर्मदा पूजन करणे, नर्मदेची आरती किंवा तुमचे जे काही कोण असेल लौकिक अर्थाने त्यामध्ये त्यांचा हे तुम्ही उपासना पूर्ण करून मग तुम्ही पुढचं हे सुरू करायचं, असं साधारण सर्वसाधारण. दुपारी तुम्ही जेव्हा सकाळी आंघोळ करून निघाले आश्रमातून की मग साधारण किती किलोमीटर चालून दुसऱ्या आश्रमात
जेवण्यासाठी थांबायचा, तेव्हा सकाळी किती किलोमीटर चालणं व्हायचं तुमचं? साधारणतः पूर्ण दिवसामध्ये एक सुरुवातीला आम्ही असं म्हणजे माझे डॉक्टर जे मित्र आहेत त्यांनी सल्ला दिलेला होता की तुम्ही सुरुवातीचा काळ जो एक 8-10 दिवसाचा असेल तो साधारण तुम्ही 10-12-15 किलोमीटर पर्यंत चाला. कारण का तुम्ही सुरुवातीला उत्साहामध्ये खूप जास्त चाललात तर तुम्हाला पुढे त्रास होण्याची शक्यता असते. आणि तो साधारण नियम आम्ही सुरुवातीलाच पाळला होता की सकाळी 10 किलोमीटर चालायचा, एक 8-10 किलोमीटर नंतर साधारण जो आश्रम असेल किंवा अन्नक्षेत्र असेल तिथे थांबायचं, भोजन प्रसादी घ्यायची आणि त्यानंतर वरचा साधारण एक 8-10 किलोमीटर असं साधारण पहिले 8-10 दिवस आम्ही 15 ते 20 किलोमीटरच्या दरम्यानच प्रवास करत असतो. तर परिक्रमा जेव्हा चालू केली तिथपासून तुम्हाला काही सुरुवातीला काही अडचणी आल्या का? अडचणी कोणत्या आल्या त्याच्याबद्दल काय सांगा? परिक्रमा सुरू केल्यानंतर आम्ही साधारणतः रोज 15 ते 20 किलोमीटर चालत असे आणि प्रत्येक ठिकाणी आम्हाला अनुभव चांगलेच येत गेले. कारण पहिल्याच दिवसाचा अनुभव आपल्याला सांगितला त्याचप्रमाणे पुढे देखील आम्ही दुसऱ्या दिवशी ज्या आश्रमात पोहोचलो होतो त्या ठिकाणी 75 वर्षाचे महंत होते आणि ते खरोखर तापाने आजारी होते. पण आम्ही एक 10-12 परिक्रमा वासी आल्यानंतर ते स्वतः उठले, त्यांनी चहा त्यानंतर भोजन प्रसादी ही सगळी व्यवस्था केली आणि खरोखरीच तो अनुभव एक वेगळा होता. ते परिक्रमा वासी म्हणून पहिल्यांदाच असा अनुभव आपल्या आयुष्यामध्ये येत असतो आणि नर्मदेच्या काठावर सबंध परिक्रमा मार्गावरच एकूण लोकांचा आदरातिथ्य आणि याच्याबद्दल म्हणजे खूप भारावून गेलो होतो. बरोबर. परिक्रमा करताना कधी असा प्रसंग आला की रस्त्यामध्ये तुम्ही चालताय आणि रस्ता सांगायला कोण नाही आणि मग नर्मदे हर म्हटल्यानंतर कोणतरी अचानक आल्याने तुम्हाला रस्ता दाखवला, असा कधी प्रसंग? नर्मदा परिक्रमा करत असताना तुम्हाला पावलोपावली कोणी ना कोणीतरी तुम्हाला भेटत असतो. तो तुम्हाला योग्य मार्गावर नेऊन सोडत असतो. तुम्ही रस्ता जरी चुकला तरी योग्य मार्गावर नेणारा तुम्हाला नर्मदे हर नुसता आवाज दिला तरी कोणी ना कोणी भेटतं आणि तो तुम्हाला योग्य मार्गावर नेऊन सोडतो. हा अनुभव बऱ्याच वेळा मी प्रत्येक दिवशी येत असतो. मग त्यातला असा लक्षात राहण्यासारखा कुठला अनुभव आहे का की म्हणजे भरपूर वेळ झाला, रस्ता चुकलोय आणि कोण सांगायला येत नाहीये आणि मग भरपूर वेळाने कोणतरी अचानक आला आणि रस्ता दाखवला, असं कुठला? असं होतं ना. काही वेळेला काय होतं की काही वेळेला आपण निघालेलो असतो तर साधारण एक आम्ही जिथे म्हणजे ऍक्च्युली रोड आहे तिथून जायच्या ऐवजी आपण थोडं पुढे गेलो आणि त्यानंतर रस्ता सांगितला तो 8 किलोमीटर दूरून होता रस्ता आणि संबंध दिवसभरात चालणं होतं 8 किलोमीटरनी आमचं वाढलं आणि नंतर आम्ही मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलो. असं झालेलं आहे एक दोन. पण ते शेवटी काय त्या परिक्रमा मार्गात असताना तुमच्या इच्छेनुसार तुम्ही चालत नाही. मैया जिथे तुम्हाला न्यायचं असतं तिथेच तुम्हाला ती घेऊन जाते आणि त्या योग्य ठिकाणी पोहोचत. बरोबर. परिक्रमा करताना तुम्हाला कोण साधू संत भेटले त्याच्याविषयी काय सांगाल? परिक्रमा करत असताना आपल्या सबंध परिक्रमा मार्गावर साधू संतांची खरोखरच मांदी येळी आहे. पहिलाच अनुभव आमचा असा होता की सियाराम बाबा जे नुकतेच डिसेंबरमध्ये शांत झाले त्यांचा आम्हाला सत्संग लाभला, त्यांच्या ठिकाणी आम्हाला जाता आलं. त्यानंतर त्या ठिकाणी एक दिवस राहता आलं. त्यांच्या हातचा चहा प्रसादचा जो आनंद आहे तो आम्हाला घेता आला आणि सुदैवाने माझ्या पुढच्या 4-5 वर्षामध्ये मला परत 3-4 वेळा त्यांना जाऊन भेटण्याचा योग आला. हे माझं सौभाग्य आहे. त्याचबरोबर आम्ही भानपुरा म्हणून एक गाव आहे मांडवगडच्या अलीकडे, त्या गावी असताना 102 वर्षाचे विक्रमगड म्हणून आहे रतलाम जिल्ह्यामध्ये, तिथले एक संत कृष्णदास महाराज यांच्याबरोबर आम्हाला 5-6 किलोमीटर चालण्याचा योग आला. त्यांच्याबरोबर एक रात्र राहण्याचा योग आला आणि सकाळी उठून त्यांची सेवा करण्याचं म्हणजे पाणी गरम करून देणे वगैरे असं भाग्य आम्हाला. आणि खरोखरीच ते 102 वर्षाचे असताना ते स्वतःच ओझं घेऊन चालत असत. फक्त ते सिनियर असल्यामुळे अलीकडच्या गावातले 5-6 तरुण त्यांना पुढच्या गावी नेऊन सोडत असत आणि ते साधारण रोज एक 10-15 किलोमीटरचा प्रवास करत असत. त्यांच्याशी सांभाळा योग आला. त्यानंतर जगदीश मडीच्या तिथे जगदीश महाराज भेटले, त्यांच्याबरोबर आम्हाला काही काळ सत्संग लाभला. तसंच एक लाटकर म्हणून मित्र आहेत, त्यांचे मुलांनी आता संन्यास घेऊन त्यांनी आश्रम सुरू केलाय अनगोरा ठिकाणी, आश्रम सुरू केलाय. असे अनेक संत भेटत असतात. बरोबर. तुम्हाला प्रतापी महाराज भेटले की नाही?
प्रतापी महाराजांच्याकडेही आम्हाला जाण्याचा योग आला. हम्म. त्यावेळेला कोरोनाचा काळ सुरुवात झाला असल्यामुळे त्यांना हम्म. फक्त त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्हाला 1 दिवसापेक्षा जास्त राहता येणार नाही. तर तुम्हाला सुदैवाने आम्हाला त्यांच्याकडेही सत्संग लाभला. त्यानंतर माझी प्रतापी महाराजांची 2-3 वेळा भेटही झाली आणि खरोखर अतिशय आनंद झाला की कारण त्यांच्या ठिकाणी ते तरुण भारतमध्ये असताना त्यानंतर त्यांना मिळालेली मूर्ती, त्यांनी केलेलं स्थापना आश्रम हे सगळं जवळून पाहण्याचा योग आहे. बरोबर. परिक्रमा करताना तुम्ही सोबत पैसे ठेवले होते का? आणि पैसे ठेवले होते तर ती वापरायची वेळ आली का? काय होतं की परिक्रमेमध्ये असताना पैसे ठेवू नयेत असं लोकांची धारणा आहे आणि ती योग्यही आहे. कारण का तुम्ही एक संतत्व स्वीकारल्यानंतर त्या काळापुरतं जाईल की तुम्ही लोकांच्याकडून सेवा घेऊन तुम्ही तुमचा चरितार्थ करवायचा असतो. परंतु माझं स्वतःचं वैयक्तिक मत असं आहे की आपण परिक्रमा म्हणजे आम्ही पैसे बरोबर ठेवले होते. कारण का शेवटी आम्ही व्यवहारी माणसं आहोत आणि सर्वसामान्य आहोत. त्यामुळे पैसे बरोबर ठेवले होते. परंतु त्या पैशाचा विनियोग मात्र करताना आपण स्वतःच्या खर्चासाठी करण्यापेक्षा ज्या ठिकाणी गरज आहे त्या आश्रमांना मदत करणं या ठिकाणी त्याचा वापर केला. म्हणजे काही ठिकाणी अत्यंत गरीब लोक आहेत की जे आश्रम चालवतात, जे सेवा देतात, परंतु त्यांच्याकडे तुटपुंजी साधनं आहेत म्हणजे नाहीच आहेत खरं की अशा ठिकाणी मग आम्ही त्यांना मदत म्हणून काही रक्कम आम्ही दिली आणि तो आम्हाला जास्त योग्य वाटला. बरोबर. तो योग्य वापर झाला त्याचा योग्य ठिकाणी. बरोबर. परिक्रमेमध्ये पूर्ण परिक्रमेमध्ये तुम्हाला असा कधी प्रसंग आला की तुम्हाला असुरक्षित वाटलं? असा कधी प्रसंग आला नाही सुदैवाने. कारण का बेसिकली कसं आहे की नर्मदा परिक्रमा करत असताना म्हणजे माझे गुरु देवधर काका म्हणून आहेत सातारचे, त्यांची 2 वेळा नर्मदा परिक्रमा झाली आहे, त्यांचं 80 वय आहे. त्यांनी मला सांगताना एक संकल्प सांगितला होता, जो प्राप्त है वो पर्याप्त है. तुम्ही एक संकेत तुम्ही तुमच्या आयुष्यात लक्षात ठेवा की जेणेकरून तुम्हाला परिक्रमेमध्ये काही अडचण येणार नाही. त्यामुळे सुदैवाने हा प्रसंग कधी माझ्यावर नाही आला ही मैयाची कृपा होती. बरोबर. बऱ्याच वेळा बऱ्याच परिक्रमावासींच्या बाबतीत असं होतं की जंगलातून चालताना कधी एकटे पडतात आणि एकटे पडल्यावर उशीर होतो, आश्रम सापडत नाही किंवा राहण्याचं ठिकाण सापडत नाही, अंधार पडतो आणि मग ते थोडंसं घाबरल्यासारखं होतं आणि मग नंतर कोणतरी भेटून आश्रमामध्ये किंवा घरी कुठेतरी सोय होते. असं कधी झालं? असं होतं ना. कारण का अगदी म्हणजे आता त्या बाबतीचा माझा शेवटचा अनुभव आहे म्हणजे अगदी शेवटच्या दिवशी. कारण का मी अटूट खास आश्रम आहे, त्या अटूट खास आम्ही थांबलो होतो. तिथे एक फॉरेस्ट डिपार्टमेंटनं रिटायर झालेले जे आहेत पंडित त्यांनी आश्रम सुरू केलाय आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही नेहमीच्या मार्गाने जाण्यापेक्षा करेली गाव आहे तिथून तुम्ही जंगल मार्गाने जा आणि तुम्ही लवकर पोहोचा. परंतु त्या दिवशी अनुभव खरोखरच थरारक होता. कारण आम्ही साधारणतः मी आणि माझे मित्र भिडे आम्ही दोघेच होतो. कारण शेवटचा टप्पा होता. माझ्या बरोबरचे साथी सोडून गेले होते, काही मागे राहिले होते. तर आम्ही साधारणतः 4 तास जंगलातनं चालत होतो. कुठलाही मार्ग नाही, कुठलीही चिंधी किंवा जे काय लावलेलं जे हे असतं खून, ते कुठलीही खून नाही. अशा परिस्थितीत चालत असताना तो एक चित्तथरारक अनुभव होता. त्यावेळेला आम्हाला असं संकल्प वाटलं होतं की आपण हे चुकीच्या मार्गावर आलो आणि आम्हाला सुरुवातीलाच 5-6 ठिकाणी असं बऱ्याच लोकांनी टोकलं होतं, अरे आप कहाँ जंगल से जा रहे हो, आप भटक जाओगे. परंतु मैयाच्या कृपेने आम्ही इच्छित स्थळी व्यवस्थित पोहोचलो आणि पण मी लोकांना नक्की सांगेन की त्या मार्गाने तुम्ही जाऊ नका. कारण तो मार्ग अतिशय कठीण आहे. कठीण म्हणण्यापेक्षा तुम्हाला काहीच सापडत नाही. पण तिथे मैया कुणातरी रूपामध्ये भेटते, तुम्हाला मार्ग दाखवते आणि योग्य मार्गावर सोडते. बरोबर. तुम्हाला असं कधी चालताना झालं का की श्वान असतात ते आपल्याला रस्ता दाखवतात? श्वान म्हणजे कुत्रे आपल्याला रस्ता दाखवतात. कधी रस्ता सापडत नसेल तर कधी एखादी गाय आपल्याला रस्ता दाखवते. तर असं कधी तुम्हाला अनुभव आला का? नाही, असा अनुभव नाही आला. परंतु छोटी मुलं म्हणजे अगदी 3 वर्षाच्या मुलीने सुद्धा आम्हाला रस्ता दाखवलाय की महाराज जी आप इस रास्ते से जाइए, आप गलत रास्ते निकल गए. मला श्वान किंवा गाय असे काही भेटलं नाही. परंतु या मी आता निघताना 4-5 जण एकत्र निघालात तर तुमचा ग्रुप शेवटपर्यंत टिकला की मध्ये लोकांनी सोडलं आणि दुसरे जॉईन झाले, कसं झालं? बेसिकली नर्मदा परिक्रमा करताना म्हणजे नर्मदेचा नियमच आहे की 1 निरंजन, 2 सुखी, 3 दुःखी और 4 में खटपट. 3 में खटपट 4 दुःखी.
तर आम्ही 6 जण होतो. त्यातल्या तिघांनी 2 महिन्यामध्ये काही गाडीने, काही वाहनाने, काही चालत अशी परिक्रमा पूर्ण करून ते घरी गेले. आम्ही 3 जण एकत्र होतो. त्या तिघांपैकी एक जण मागे राहिले आणि काही काळ त्यांना 100-1 किलोमीटरचा प्रवास हा वाहनाने करावा लागला. परंतु सुदैवाने माझे भिडे आणि मी, आम्ही सातारचे दोघंही मित्र आहेत, पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत बरोबर होतो. परंतु एक दिवसासाठी, एक 4 तासासाठी आमची वेगळे वेगळे झालो होतो. तो एका वेगळ्या मार्गाने गेला आणि मी एका वेगळ्या मार्गाने. माई तुम्हाला एकदा तरी तुम्हाला असा अनुभव देते की तुम्हाला दोघांनाही वेगळं करते आणि नंतर तुम्ही एकत्र येता. हा अनुभव सर्वांचाच आहे. म्हणजे किती तुम्ही ग्रुपनी जरी सुरू केलं तरी तुमचा पूर्ण ग्रुप शेवटपर्यंत राहतच नाही. शेवटपर्यंत राहत नाही. हा अनुभव सगळ्यात. बरोबर. आश्रमातील व्यवस्था तुम्हाला कशी वाटली? सगळ्या आश्रमात तुम्ही जिथे जिथे राहिला तिथल्या व्यवस्थेबद्दल काय सांगाल? बेसिकली आश्रमांची व्यवस्था हा एक सगळ्यांच्याच दृष्टीने म्हणजे एस्पेशली महाराष्ट्रीयन लोकांच्या दृष्टीने फार अतिशय कळीचा मुद्दा आहे. परंतु जेव्हा आपण नर्मदा परिक्रमेला निघतो त्यावेळेला माझ्या गुरुंनी सांगितलेला संकल्प जो होता की जो प्राप्त पर्याप्त आहे हा नेहमी घेऊन आम्ही वागत असतो. कारण का शेवटी परिक्रमावासी हल्ली काय झालंय की बरेच लोक परिक्रमा करायला निघतात. म्हणजे अगदी मध्ये तर अशी परिस्थिती होती की एकेका आश्रमामध्ये 100-100, 150 लोक असतात आणि तिथल्या व्यवस्था ह्या इतक्या तुटपुंज्या आहेत की त्या कुठल्याच स्त्रीला पुरू शकत. त्यामुळे त्या ठिकाणी काय होतं की तिथली व्यवस्था जी आहे ती व्यवस्था अतिशय कमी आहे किंवा काही ठिकाणी तर म्हणजे जवळपास 60-70% ठिकाणी तर तुम्हाला शौचालयाची किंवा याची व्यवस्था नाहीच आहे. तुम्हाला त्या ठिकाणी ती कॉम्प्रोमाइजच करावं लागतं आणि हे मनात ठेवूनच नर्मदा परिक्रमेला निघायचं. हा त्यामुळे त्या व्यवस्थेबद्दल तक्रार कधी केली नाही. ज्या व्यवस्था आहेत त्यामध्ये आपण सामावून घेणं हेच आपलं सगळ्यात हे आहे. नर्मदा किनाऱ्यावरील माणसांबद्दल तुम्ही काय सांगाल? तिथली माणसं कशी आहेत? त्यांचे कसे अनुभव आले तुम्हाला? नर्मदा किनाऱ्यावरची माणसं ही खरंच देव माणसं आहेत. म्हणजे सर्वांची नर्मदा परिक्रमा पूर्ण करण्यामध्ये सगळ्यात मोठा सहभाग असेल तर त्या परिक्रमावासींपेक्षा त्यांच्या कष्टांपेक्षा त्यांची सेवा करण्यामध्ये जे लोक आहेत हे त्या नर्मदा परिक्रमा मार्गावर राहणारे लोक आहेत त्यांचा सेवा सगळ्यात मोठा आहे आणि त्याचा मोठा सहभाग त्याच्यामध्ये आहे. कारण मी असं वैयक्तिक मत आहे. कारण मी त्याचे 1-2 अनुभव तुम्हाला सांगतो. म्हणजे नर्मदा परिक्रमा करत असताना एका ठिकाणी एक शेतमजूर होता. तो शेतमजूर म्हणजे दुसऱ्याच्या शेतावर काम करून त्याला दिवसाला 100-150 रुपये मिळत असत. तर तो दुपारची आमची चहा प्रसादी करायची म्हणून तो म्हणाला की महाराज जी आप निकल रहे तो मैं आपको चाय पिलाते. ठीक आहे कोई बात नाही. तो तिथून गावात गेला. त्याच्या मळकट असलेल्या टॉवेलमध्ये एका बाजूला साखर आणि एका बाजूला चहा असा त्यांनी बांधून आणला आणि त्यांनी आम्हाला चहा करून दिला. आणि चहा करून दिल्यानंतर सगळ्यात महत्वाचं वाक्य सांगितलं असेल कि महाराज मैं तो आपके इतना भाग्यवान नहीं हूं कि मैं नर्मदा परिक्रमा करूं, लेकिन मुझे यही मेरी ख्वाहिश है और मेरी इच्छा है कि यदि मुझे अगला जन्म मिले तो मुझे नर्मदा किनारे में कीड़े के रूप में जन्म मिला तो भी चलेगा, लेकिन नर्मदा मैया के किनारे मुझे जन्म. अध्यात्म हा खरा तो जगणारा आहे. आम्ही हे फक्त वाचतो किंवा आमच्या पुस्तकामध्ये आहे परंतु खरा अध्यात्म तो जगतोय. हा अनुभव खरोखर अलौकिक होता. बरोबर. त्याचे विचार बघा काय. प्रवासातील काही संकटे किंवा काही अनुभव आता जसा तुमचा एक तुम्ही अनुभव सांगितला त्याचा तसं कुठलं लक्षात राहणारा काही अनुभव असेल तर आम्ही साधारणतः ब्रह्मांड घाटच्या आधी निघालो होतो. त्या दिवशी सकाळी निघालो तर साधारणतः आम्ही 15-20-25 किलोमीटर गेल्यानंतर आश्रम येईल या आशेने निघालो आणि त्या दिवशी शिवरात्र होती आणि आम्हाला ब्रह्मांड घाट पोटायला साधारण 33 किलोमीटर त्या दिवशी चालावं लागलं. शेवटचे 7-8 किलोमीटर म्हणजे 6-7 किलोमीटर आम्ही सगळेच आम्ही 5 जण एकत्र होतो. 5ही जण इतके कंटाळलेलो होतो की प्रत्येक 10 पावलं गेल्यानंतर कुणालाही विचारायचो आश्रम का आहे, आश्रम का आहे. म्हणजे हा खरोखर त्या दिवशीचा एक कठीण अनुभव होता की 30-32 किलोमीटर चालायचा आणि ते उन्हाळ्याचे दिवस होते त्यामुळे कारण शिवरात्रीचा काळ महाशिवरात्रीचा
हा त्या दिवशीचा काळ होता आणि ब्रह्मांड घाट पोटायला आम्हाला त्या दिवशी 7:15 वाजले. बरोबर, संध्याकाळचे. तो एक अनुभव आहे. आणि तिथल्या लोकांनी कधी असा असा प्रसंग आलाय की त्यांनी घरी जेवायला तुम्हाला वाढलंय, स्वतःचे जेवणाचे वांदे असताना तुम्हाला कधी जेवायला वाढलंय, असा कधी प्रसंग आला? हो, खरोखरीच मला आनखेडा म्हणून गाव आठवतं. त्या आनखडे गावामध्ये भगवतीबाई म्हणून आहे. 60 वर्ष वय आहे त्यांचं. त्यांनी 30 वर्षापूर्वी परिक्रमा केलेली आहे. आणि त्या बाई म्हणजे अमरकंटकच्या आधी साधारण एक 100 किलोमीटरवर ते गाव आहे. तर त्या बाई रोज परिक्रमावासींना जेवण दिल्याशिवाय भोजन करत नाहीत. आणि त्यांचा आश्रम म्हणजे मी आपल्याला फोटो पाठवेन, अत्यंत साधी कुटी आहे. त्या कुटीमध्ये एक पत्र्याचं शेड आहे, त्याच्यामध्ये ते आश्रम चालवतात. आणि त्यांना पाणी सुद्धा पिण्याचं जे आहे ते साधारण 1.5 ते 2 किलोमीटर झऱ्यावरून आणावं लागतं. एवढ्या अवघड परिस्थितीमध्ये ते आश्रम चालवतात. म्हणजे त्या मैयांना खरोखर सांगतो की मला लोक विचारतात की तुम्हाला नर्मदा मैया भेटली का, अश्वत्थामा भेटला का? अश्वत्थामा आणि नर्मदा मैया भेटण्या इतपत आम्ही भाग्यवान नाहीये किंवा आमची तेवढी आध्यात्मिक ताकदही नाहीये किंवा शक्तीही नाही. परंतु त्या मैया ज्या भेटल्या त्या मला नर्मदेच्या रूपामध्येच भेटल्या. कारण 12-12:30 वाजेपर्यंत चालत येतात. त्या गावात कुठेही आश्रम नाही आणि भगवती आश्रम म्हणून त्या चालवतात. खरोखरीच अलौकिक आहे. अशा लोकांमुळेच आपली परिक्रमा होते खरं म्हटलं. पूर्ण परिक्रमा करताना कधी तुम्हाला असं वाटलं का की हे अर्धवट सोडावं, आपल्याच्याने काही होत नाही, असं कधी वाटलं होतं? सुदैवाने माझ्यावर तसा प्रसंग नाही आला. म्हणजे माझी पूर्वपुण्यही असेल कदाचित, म्हणजे माझ्या पूर्वजांची, माझी नव्हे, माझ्या पूर्वजनांची पूर्वपुण्य असेल, त्यामुळे मला हा नाही आला. परंतु माझ्याबरोबर सोबती जे होते भिडेगाव, तर त्यांचंही वय 70 होतं, माझं वय त्यावेळेला 65 होतं. परंतु त्यांना एकदा असं ते म्हणजे ब्रह्मांड घाटला ज्या दिवशी पोहोचलो आम्ही, त्या दिवशी मला रात्री 9 वाजता आम्ही ज्यावेळेला भोजन प्रसादी झाल्यानंतर झोपताना म्हणाले, मी उद्या सकाळी इथून बसने जाणार आहे, तुम्हाला तुमची परिक्रमा कशी पूर्ण करायची ती करा, मी काही तुमच्याबरोबर येणार नाही, असं त्यांनी कंटाळून सांगितलं. मी त्यांना माफी मागितली. म्हणलं काय आता माझ्याही हातात नव्हतं, कारण आश्रमच आपल्या जवळ नाही, राहण्याची रस्त्यात कुठे सोय नाही, तर काय करणार. परंतु सांगायचं आश्चर्य, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर 4:30 वाजता त्यांनी पहिल्यांदा माझी माफी मागितली की काल मी तुम्हाला रागामध्ये बोललो, पण खूप कंटाळलो. अर्थात सगळे कंटाळले होते, त्यामुळे शक्यच नव्हतं. अशा ह्याच्यात प्रसंग येतो आपल्याला की आपल्याला असं वाटतं की आपण हे सोडून कशासाठी आलोय, परंतु नाही, होतं पूर्ण. बरोबर. असा तुम्हाला अनुभव असेल की आपण कितीही जरी थकलो चालून आणि सकाळी जर मैयामध्ये जाऊन आंघोळ केली तर परत पूर्ण फ्रेश व्हायला होतं, असा कधी अनुभव आलाय की मैयामध्ये? हा रोजचाच अनुभव, हा खरोखरी रोजचा अनुभव होता. कारण मी पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत माझ्या सर्व मित्रांनाही सांगत होतो की तुम्ही ज्यावेळेला सकाळी नर्मदेमध्ये असेल किंवा तुम्ही अगदी हँडपंपावर आंघोळ करत असाल, हातपंपावर, तरी देखील नर्मदा पूजन करताना नर्मदा मैयाला ही प्रार्थना करा की नर्मदा मैया ही माझी पायी परिक्रमा आहे, ती तू पूर्ण करून घे आणि ही तुझ्या कृपा आशीर्वादानंच पूर्ण होणार आहे. यामध्ये आपण आपल्या स्वतःच्या बुद्धीनं एक पाऊल देखील पुढे चालू शकत नाही, परंतु नर्मदा मैयाची कृपा ही असेल तरच ही परिक्रमा पूर्ण होऊ शकते. हा अनुभव माझाही आहे. आणि मला नर्मदा परिक्रमा करत असताना 4थ्या पावच्या दिवशीच एक कुत्रा चावला होता, श्वान. त्यांनी मला त्याचं काही चूक नव्हती, कारण कोणीतरी बिस्किट टाकत होतं, माझ्याकडे बिस्किट नव्हतं, तो एकदम बिस्किट टाकतोय अशा भावनेनं आला आणि मला पाय पकडला. तो मला तिथून पुढे गेल्यानंतर एक वाणी वस्ती म्हणून आहे, त्या ठिकाणी मला त्यांनी सांगितलं, ब्राह्मणगाव म्हणून, त्या ब्राह्मणगावमध्ये, महाराज जी आप चिंता मत करो, नर्मदा का जल लगा लो, आपको कुछ नहीं होगा. आणि खरोखरी सुदैवानी मला काही त्रास झाला नाही. मला 2 ठिकाणी त्याची इंजेक्शन मिळाली वगैरे, तो भाग वेगळा. परंतु नर्मदा किनाऱ्यावर राहणाऱ्या लोकांचा इतकी श्रद्धा आहे नर्मदेवर की तुम्ही नर्मदेमध्ये असलेली तुमची काठी आहे, तुमच्या बरोबर जी असलेली ज्याला म्हणतो आपण, तुमचं पोट दुखत असेल, काही लागलं असेल, तर दंड त्या पाण्यामध्ये दगडावर घासा आणि ते तुम्ही चालून घ्या, तुम्हाला काहीही त्रास होत नाही. हा अनुभव आहे. आणि एक तुम्ही श्वानची इंजेक्शन घेतली की नाही नंतर? 2 ठिकाणी मला मिळाली, तिसऱ्या ठिकाणी मिळाली नाही, पण सुदैवाने मला काही त्रास झाला नाही. ही नर्मदा मैयाची कृपा होती. बरोबर.
मला एकही नवा पैसा खर्चही करावा लागला नाही हो, तिथे गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये मिळतात. हा. परिक्रमा करताना तुम्हाला कोण गूढ व्यक्ती भेटली का, म्हणजे रस्ता दाखवण्यासाठी किंवा मार्गदर्शन करण्यासाठी? नंतर असं वाटलं की ईश्वराचा अंश असलेली कोणती व्यक्ती असं तुम्हाला वाटलं का? म्हणजे ईश्वराचा अंश सगळ्यांमध्येच आहे, परंतु असं अचानक असं वाटलं की ईश्वराने काय होतं, गूढ व्यक्ती म्हणताना मला एक सांगायला आश्चर्य वाटतं की आम्ही सियाराम बाबांच्या आश्रमामध्ये होतो. रात्रीचे 9:30 वाजलेले होते आणि आश्रमामध्ये गर्दी असल्यामुळे नर्मदा किनाऱ्यावर जो एक चौथरा होता त्या ठिकाणी प्लास्टिक लावलेलं होतं, तिथे आम्ही झोपलो. मी झोपेच्या तयारीत होतो, तेवढ्यात एक साधारण 35-40च्या मैया साधारण त्या आल्या आणि त्यांनी आमच्या पुढे सांगितलं की नर्मदाष्टक आप पढो. मित्र जयंतराव कुलकर्णी बरोबर होते आणि मी तर म्हणलं पुस्तक आणतो, कारण आम्ही 5-6 दिवसच झाले होते नर्मदा परिक्रमा, तेवढं पाठ नव्हतं, त्यामुळे पुस्तक घेऊन येतो. तर त्या म्हणाले नाही मेरे पास किताब आहे, आप ये ले लो. तिने पुस्तक काढून दिलं. नर्मदा परिक्रमा नर्मदाष्टक पूर्ण वाचलं. त्यानंतर माझ्या मित्राकडे काही पैसे नव्हते, आमच्या दोघांच्याकडे नव्हते, कारण आम्ही झोपायच्या ह्याच्यात. ते समोर एका दुकानात गेले, त्यांनी तिथून एक सवाष्ण वाहन खरेदी केलं नर्मदेला वाहण्यासाठी आणि ते आणलं. तर माझ्याकडे सुदैवाने त्यावेळेला मला एक 20 रुपये सापडले. मी त्या मैयाला दिले तर तिने ते नाकारले, परंतु ते जे सवाष्ण वाहन होतं ते आणलेलं ते घे. तर ते म्हणाले की बाबा ये तो नर्मदा जी का प्रसाद है, ये तो मैं पा लूंगी, आपके पैसे नाही. आणि ती वेडसर असलेली दिसणारी बाई ही खरोखरीच त्यावेळेला म्हणजे कुठल्या रूपात आली होती हे आम्हाला नंतर म्हणजे आम्ही विचार करत होतो की असं कसं शक्य आहे की 10 वाजता येऊन तुम्हाला 9:30 वाजता कोणीतरी नर्मदा म्हणायला लावतं. हे म्हणजे असे. तुम्हाला परिक्रमेमध्ये पूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला स्वतःमध्ये काय बदल जाणवले? परिक्रमा करत असताना आणि परिक्रमा केल्यानंतर स्वतःमध्ये बदल जाणवणं म्हणजे हा की खरोखरीच आपण किती संकुचित प्रवृत्तीने वागत असतो. एस्पेशली आपण महाराष्ट्रीयन किंवा आपण महाराष्ट्रातले म्हणण्यापेक्षा आपण एक गृहस्थी असलेले, कारण आपण कुणाला कुठली गोष्ट देताना किंवा कोणाची सेवा करताना यात मला काय मिळते हा व्यवहारिक दृष्टिकोन आपला असतो. परंतु नर्मदा किनाऱ्यावर आपण जात असताना हा कुठेच सापडत, तिथे लोकांचा सेवाभाव हाच त्यांचा धर्म आहे असंच वाटतं. म्हणजे अगदी छोटं उदाहरण द्यायचं झालं तर एक छोटस दुकानदार होता, तर त्या दुकानदाराकडे आम्ही गेलो तर तो प्रत्येकाला कोल्ड्रिंक देत होता. एक कोल्ड्रिंक दोघांमध्ये देत असत. मी त्याला विचारलं की बाबा हे कसं काय तुम्हाला परवडतं, तुम्ही प्रत्येकाला येणाऱ्याला कोल्ड्रिंक देता? तो म्हणे काय आहे महाराज जी, नर्मदा मैया के 2 बेटे हैं, एक उसके गोद में बैठा है जो मैं यहाँ गोद में बैठा हूँ, और वो दूसरा बेटा है वो पेट पालने के लिए बाहर गया है और वो मैया को मिलने के लिए आया है, तो मुझे ये फर्ज बनता है कि उसकी सेवा मैं करूं, इसलिए मैं देतो. यामध्ये सांगण्याचं उदाहरण मला आश्चर्य वाटतं की सिलोटा म्हणून गाव आहे, त्या सिलोटा गावामध्ये एक सोनी नावाचे ग्रस्त मला भेटले होते. ते आम्ही 11:30-12ची वेळ होती. त्या सिलोटा गावामध्ये आल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की महाराज जी आप भोजन प्रसादी पा लीजिए. तर मी नहीं मेरे साथ और 4 लोग हैं, 4 रोटी है, हाँ कोई दिक्कत नहीं है आप लेके आइए उनको. तर ते माझ्यासाठी 15 मिनिटं थांबले. मागचे येणारे 4 जण आम्ही एकत्र आलो. आम्ही त्यांच्या घरी गेलो. तर तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल, त्याच्या दुकानामध्ये म्हणजे ते स्वतः शिलाई काम करत असतात. जुनी मशीन साधारण 15-20 वर्षापूर्वीची, त्यामध्ये 4-5 कुठले तरी जुने कपडे टांगलेले ते दुरुस्त करून शिवून द्यायचे. त्यांचं पानपट्टीचं दुकान होतं. त्या पानपट्टीच्या दुकानामध्ये सगळा मिळून म्हणजे अगदी बिडी गाडी सिगारेट मिळून 100 रुपयाचा माल सुद्धा नव्हता. त्या ग्रस्त आम्हाला 4 जणांना दुपारची भोजन प्रसादी दिली. म्हणजे स्वतःच्या सुनेला सांगून ती प्रसादी देताना प्रत्येक पोळीला तूप लावून दिलं. हे सगळं केल्यानंतर आम्ही ज्यावेळेला परत निघालो त्यावेळेला मी त्या सुनेच्या हातामध्ये एक तिला बोलवलं, म्हणलं मैयाजी आप आइए इधर, आणि आता 100 रुपये ठेवले. त्या सासऱ्याने पाहिल्यानंतर त्यांनी सांगितलं नाही नाही महाराज जी, की आप गलत काम करते, आप पहिले तिच्या हातातनं ते काढले आणि आमच्या खिशात परत ठेवले.
मैं ते 100 रुपये सुद्धा घेतले नाहीत. मैंने नहीं इनके लिए नहीं, आपकी जो छोटी बच्ची है उसके लिए हमने दिया है, के लिए रखो. नहीं बोले महाराज जी हमको पाप लगेगा, नर्मदा मैया का सेवा करना हमारा फर्ज बनता है. म्हणजे एवढी दातृत्व हे कुठून येतं? म्हणजे ज्याच्या दुकानामध्ये 100 रुपयाचा माल नाही आहे, तो माणूस एका वेळेला 4 लोकांना जेवू घालतो. बरोबर. आणि पैसे दिल्यावर परत नाकारतो वरनं. पैसे दिल्यानंतर ते परत दिले. तसाच अनुभव आमचा बडवानीचा आहे. बडवानीला आम्ही सकाळी निघालो होतो. बडवानी गावामध्ये जात असताना माझ्या एक कचरा वेचणारी बाई आली समोर. तर माझ्या डोक्यात असं आलं की नाही आपण 10-20 रुपये द्यावे, म्हणून मी खिशामध्ये हात घाले तोपर्यंत ती पास झाली. माझे भिडे होते, भिडे काकांना ती भेटली. तिनं स्वतःच्या पर्समधनं काढून त्यांच्या हातात 10 रुपये ठेवले आणि महाराज उचलणारी बाई की जी रस्त्यावरच्या बाटल्या आणि हे उचलते, ती बाई स्वतः 10 रुपये सकाळी 7 वाजता तुमच्या हातात ठेवते. त्यापेक्षा नर्मदा मैयाचं दर्शन काय? तर तुमच्या स्वभावामध्ये काय बदल? हा, तुमच्या स्वभावामध्ये काय फरक पडला त्याच्याबद्दल? हा, तर माझ्या स्वभावामध्ये तो विषय आपला राहिला. तर स्वभावामध्ये बदल म्हणजे आम्ही काय केलंय की मी सातारा येथे असल्यामुळे आम्ही सातारचे जे आमचे देवधर काका आहेत त्यांच्या सोबतीने एक नर्मदा सेवा संघ म्हणून स्थापन केलेलं आहे. आधी हे एक लोकांचं हे आहे समूह की ज्याच्यामध्ये ज्यांनी नर्मदा परिक्रमा केलेली आहे, जे नर्मदा परिक्रमा प्रेमी आहे, तर त्यांच्यासाठी एक संघ स्थापन केलाय. त्यामार्फत आम्ही मागच्या वर्षी नर्मदा किनाऱ्यावर 15 आश्रम आहेत. त्या 15 आश्रमांना इथून काही आपण मदत देता येईल असं साधारण 1.5 लाख रुपयेपर्यंत आम्ही प्रत्येक या आश्रमाला एक 10-10 हजार रुपयाचं किट करून अन्नधान्याचं दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही त्याच्या आदल्या वर्षी काही जुने कपडे एकत्र करून त्याची व्यवस्थित इस्त्री करून ते आम्ही आपण जे शूलपाणेश्वर जंगल आहे त्या शूलपाणेश्वरच्या जंगलामध्ये वाटपाचं काम केलेलं आहे. ते असे दरवर्षी आम्ही काही उपक्रम करत असतो आणि याच निमित्ताने दरवर्षी आम्ही विना नफा ना तोटा या ह्याच्यामध्ये नर्मदा किनाऱ्यावर लोकांना घेऊन जात असतो. नर्मदा किनाऱ्यावर उत्तर वाहिनी असेल, त्यानंतर ओंकारेश्वर महाकाल दर्शन असेल, अशा ट्रिप अरेंज करतो. त्यामध्ये कुठलाही फायदा घेत नाही आणि या निमित्ताने आपण जास्तीत जास्त लोकांना नर्मदा किनाऱ्यावर घेऊन जावं हे कार्य करत असतो. आणि वैयक्तिक स्वरूपामध्ये सांगायचं झालं तर मी स्वतः 2 आश्रमामध्ये सेवेसाठी गेलेलो होतो आणि अशाच पद्धतीनं जास्तीत जास्त आपण नर्मदा किनाऱ्यावर जे आश्रम आहेत त्यांना सेवा देऊया, त्यांना जास्तीत जास्त आर्थिक मदत करणं आवश्यक आहे. कारण त्या आश्रमाची व्यवस्था जी आहे ती अत्यंत तुटपुंजी आहे. या निमित्ताने आमच्या इथले एक सातारचे जे आहेत राज पुरोहित म्हणून त्यांच्या मार्फत एका आश्रमाला आश्रम बांधण्यासाठी जवळपास 1.5 लाख रुपयेपर्यंत मदत केली. दुसऱ्या एका आश्रमामध्ये पाण्याची व्यवस्था नव्हती, तिथे सौर पंप देण्यासाठी जवळपास 1,80,000 रुपये आम्ही तिथे गोळा करून दिले. त्या पद्धतीने आम्ही या सेवा कार्यात सहभाग आमचा ठेवत असतो. परिक्रमा तुम्ही जी केली, परिक्रमा पूर्ण केली, त्याचं तुम्हाला काय वाटतं की काय फलित आहे? त्याच्यामुळे तुम्हाला काय मिळालं? परिक्रमा पूर्ण करण्याचं फलित असा जर विचार केला तर बेसिकली तुम्हाला एक मानसिक समाधान किंवा आपण ज्याला आत्मिक शांतता म्हणतो ती नक्की लावते. आणि फार मोठा बदल जो आपल्यामध्ये होतो की आपण आतापर्यंत सेवा घेण्याचं काम करत होतो, काही सेवा देण्याचं काम आपण करूया पुढील आयुष्यामध्ये. हा एक महत्वाचा बदल माझ्या आयुष्यामध्ये झाला आणि त्या निमित्ताने आता यापुढे निश्चितपणे जास्तीत जास्त नर्मदा किनाऱ्यावर असेल किंवा अन्य ठिकाणी देखील असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त सेवावृत्ती तुमच्यामध्ये जशी आपल्याला करता येईल, इन्कल्केट करता येईल, तो सगळ्यात माझा मोठा हे राहिला. आणि नाही म्हटलं तरी नर्मदा परिक्रमा केल्यानंतर एक आत्मिक समाधान जे असतं शांतता ती तुम्हाला निश्चित लाभते. ते माझं उद्दिष्ट सांगावं असं वाटेल. तुम्ही नर्मदा परिक्रमा जरूर करा. नर्मदा परिक्रमा करत असताना 2 गोष्टी लक्षात ठेवा की प्राप्त है वो पर्याप्त है, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि कुठल्याही आश्रमाबद्दल किंवा तिथल्या व्यवस्थांबद्दल तक्रार करू नका. कारण का दुर्दैवाने महाराष्ट्रातले लोक जास्तीत जास्त परिक्रमा करतात परंतु जास्तीत जास्त तक्रारी त्यांच्याच बद्दल आहे, हे त्यानं नमूद करावं लागतं. मलाही त्याबद्दल खरोखर अतिशय आत्मक्लेश की आपल्याच महाराष्ट्रीय लोकांच्या बद्दल असं का ऐकावं लागतं.
परंतु परिक्रमा करत असताना तिथल्या व्यवस्थेबद्दल तुम्ही तक्रार न करता त्या आश्रमांना जास्तीत जास्त सहकार्य करा. त्या महंतांची ओळख करून घ्या, त्याची बोला, त्या अडचणी काय आहेत ते समजून घ्या. कारण काय होतं की आपण फक्त त्या आश्रमामध्ये जातो, जेवण करतो आणि बाहेर पडतो, अशी व्यवस्था न होता ते लॉज नाहीये किंवा तिथे भोजनालय नाही, ती व्यवस्था आपल्यासाठी निर्माण केलेली आहे. त्याबद्दल कुठली तक्रार न करता त्या लोकांशी संपर्क साधा, त्या लोकांच्या मध्ये जास्तीत जास्त मिसळा. गावकरी आहेत त्यांचे अडचणी लक्षात घ्या, त्यांना मिसळा, त्यांना विचारा. आणि त्या नर्मदा परिक्रमा करत असताना केवळ मी 70 दिवसात पूर्ण केली, 80 दिवसात पूर्ण केली हे आत्मिक समाधान मिळवण्यापेक्षा जास्तीत जास्त लोकांमध्ये मिसळा, ती संस्कृती समजून घ्या, त्या संस्कृतीशी एकरूप व्हा, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि जेव्हा शक्य होईल तेव्हा नर्मदा किनाऱ्यावर तुम्हाला जाता येऊ अथवा न येऊ, परंतु तिथल्या लोकांशी तुम्ही जास्तीत जास्त मदत करण्याची भावना तुम्ही ठेवा. कारण लाखो परिक्रमा करत असतात आणि या संबंध 3,500 किलोमीटरच्या परिक्रमा मार्गावर अनेक आश्रम असे आहेत की जिथे आता म्हणजे सांगायचं झालं तर जबलपूरला एक नीरज भैया म्हणून आहेत. ते आश्रम कसा चालवतात, जबलपूर पासून 60-65 किलोमीटर पर्यंत म्हणजे निवास मार्गे जे लोक जातात त्या मार्गावर कुठलाही आश्रम नाही, अन्न व्यवस्था नाही, परंतु ते तुम्हाला म्हणजे फूड पॅकेट पुरवत असतात. स्वतःच घेऊन दररोज 60-65 किलोमीटर जाणं, त्या ठिकाणी तुम्हाला फूड पॅकेट देणं, ही खूप मोठी सेवा आहे. अशा आश्रम स्थापन करा. जे आश्रम तुम्हाला स्वतःला जाणं शक्य नसेल, की जे लोक आश्रम चालवतात, म्हणजे माझेच एक मित्र आहेत, म्हणजे त्यांना खरं मित्र म्हणण्यापेक्षा ते गुरु आहेत असं म्हणायला लागेल. संतोष प्रभुणे म्हणून आहेत कोल्हापूरचे, ते 3-4 ठिकाणी आश्रम चालवतात. त्या ठिकाणी 6 महिने स्वतः राहून सेवा देतात. तर त्या आश्रमांना मदत करा, त्या लोकांना मदत करा. तुम्हाला नर्मदा परिक्रमा स्वतः न करण्याचं देखील पुण्य घरी बसून मिळेल. नर्मदे हर. नर्मदे. तर तुमचे छान असे विचार तुम्ही व्यक्त केलेत आणि ते अतिशय उत्तम जे आता शेवटी तुम्ही सांगितलंय की परिक्रमाच नुसतं करणं गरजेचं नाही, तर तिथे जे आश्रम आहेत ज्यांना मदतीची गरज आहे त्या आश्रमांपर्यंत मदत आपण पोचवली पाहिजे, परिक्रमा जरी करता नाही आली तरी. आणि ज्यांनी परिक्रमा केली त्यांनी तर ऑब्व्हियसली केलंच पाहिजे, कारण त्यांचं आपल्यावर कर्ज आहे आणि ती कर्जाची आपण परतफेड केली पाहिजे. तर ह्याच नोटवर आपण ही आजची मुलाखत संपवूया. तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या चॅनलला मुलाखत दिली त्याबद्दल तुमचा मी आभारी आहे. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. धन्यवाद. छान वाटलं तुमच्याशी बोलून.